मॉर्निंग फ्रेंड्स, आज आपण एका राईडवर जाऊ. अमरावतीत राहूनही इतक्या जवळ आपण ज्या डेस्टिनेशनला चाललो आहे ते इतक्या जवळ आहे हे माहितीच नव्हतं. आत्ता कुठे आपल्याला माहिती झालं आहे. जाऊन बघूया. तिथे आपल्याला अजून माहिती नाही किती किती सक्सेसफुल होईल. आता सकाळचे 6:45 वाजले आहे. 6 वाजताच निघायचं होतं पण ते झालं लेट. आणखी आपल्यासोबत 1-2 जण जॉईन होणार आहे. ते जॉईन झाल्यानंतर कळेल, कारण ते कधी वेळेवर पोचणारे नाही आहेत. सकाळी सकाळी राईडला जाण्याची मजाच काही वेगळी आहे. मोटो लॉकरचं कसं असतं ना, नवीन नवीन नवरी जशी असते तसं असते. म्हणजे प्रत्येक वेळेस बाहेर निघताना मेकअप केलं पाहिजे, बांगड्या भरल्या पाहिजे, कुंकू लावलं पाहिजे, लिपस्टिक लावलं पाहिजे. कुंकू तर जमाना गेला, टिकली लावली पाहिजे. तसंच मोटो लॉकरचं असतं. कॅमेरा सेट करा, माईक रेकॉर्डिंग चालू आहे की नाही पहा, अँगल सेट करा, व्हॉइस रेकॉर्डिंग होतो आहे की नाही, हे होतं आहे की नाही ते पहा आणि मग निघा. संडे असल्यामुळे खूप सारे सायकलिस्ट आपल्याला दिसतील, मॉर्निंग वॉक करणारे लोक दिसतील. एकदम छान वातावरण आहे बायकिंगसाठी. ऊन नाही आहे, एकदम ढगाळ वातावरण आहे. पाऊस येण्याची शक्यता आहे, पण देव करो आपण रिटर्न येईपर्यंत पाऊस नको येऊ. वातावरण असंच राहिलं तर एकदम छान. पहिले आपण आपल्या मीटअप पॉईंटला जाऊया. नागपूर रोडवरच्या नांदगाव टोल प्लाझावर आपलं मीटअप पॉईंट ठरलेलं आहे. आपले सोबती वेळेवर पोहोचले पाहिजे, किंवा कदाचित ते पोहोचले असतील, आपणच लेट झालो असेल. शक्यता कमी आहे त्याची, कारण ते वेळेवर येणाऱ्यातले नाही आहेत. विंड ब्लास्ट खूप जास्त आहे. आपण समोर पाहू शकतो, जमिनीवरून चालणारे, रोडवरून चालणारे रॉकेट आहेत. समोरचे 2 व्हीलरवाले ते बहुतेक मला वाटते रॉकेटला मागे टाकतील धुवा सोडण्यात. हा आता नागपूर रोड लागलेला आहे, अमरावती नागपूर रोड. आज ट्राय करूया थोडासा ड्रोन शॉट्स घेण्याचा, जर शक्य झालं तर. वातावरण कसं राहील त्याच्यावर डिपेंड करतं. वाव, सूर्याचे किरण इतके छान दिसत आहेत, ढगांच्या मधून निघालेले. मस्त थंडगार हवा सुरू आहे आणि रोड पूर्ण खाली आहे. फक्त थोडेफार ट्रक दिसतात आहे, बाकी कोणी नाही. पस्तीस किलोमीटर झाले आहे आपल्या घरापासून. आपण सध्या मोजरीला पोहोचलेलो आहे. मोजरी हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं गाव. हे तुकडोजी महाराजांचा आश्रम आहे इकडे. आणि ही समाधी, तुकडोजी महाराजांची समाधी, महासमाधी. काय पेट्रोल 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 समोर टाकू. पेट्रोल भरून घेऊया, म्हणजे मग टेन्शन नाही. गाडीत पेट्रोल असलं की चिंता नसते. फर्स्ट फ्युएल स्टॉप. पेट्रोल फ्युएल अप झालेलं आहे. निश्चिंत. समोरचा माणूस काय एल्बोला प्रोटेक्ट करत आहे का? हे हेल्मेट एल्बोवर ठेवलाय त्यांनी, पण डोकं उकळा आहे. हेल्मेट डोक्यात. नदी, एवढं मोठं पात्र. 2-3 दिवस पाऊस झाल्यामुळे जरा पाणी दिसतंय त्याच्यामध्ये. अबे मॅप लाव म्हटलं. मॅप कुठं लावायचं?
मला असं वाटतं इथून जा लागते, इथून जा लागते. समोरून रोड कसा जाईन रे? फ्लायओव्हर आला ना. मला वाटतं या साईडनं जावं लागते. मला तसंच वाटून राहिलं. रस्त्याचे थोडेसे कन्फ्युजन आहे, कारण इथे डिवायडर नाही आहे. एकदा का आपण त्या रोडनी लागलो तर मग लेफ्ट टर्न नाही घेता येणार, म्हणून खालच्या रोडनी चाललो आहे. इथनं लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. लेफ्ट टर्न घेऊ. हां, यस, आष्टी रोडनी. परतवाडा, वरुड, मुलतई, मोर्शी, आष्टी 13. सुंदर रोड आहे. आष्टी 10 किलोमीटर आहेत ना. आष्टीपर्यंत तरी असाच असेल असं वाटतंय. दीपक R15 वर. दीपकची मजा असते. टू व्हीलरवर असला तरी त्याला ड्रायव्हर असते सोबत. फोर व्हीलर त्याला चालवता येत नाही, तिथेही त्याला ड्रायव्हरच लागतो सोबत. आणि त्याची मागच्या सीटवर, बॅक सीटवर त्याची मजा चालू असते काही ना काही. चहा पिऊन झाला आहे, आता निघूया. छान चहा दिला मित्रांनी, पण त्याच्या धाब्याला काही नावच नाही आहे. आणि वातावरणाने तर आपल्याला आतापर्यंत साथ दिलेली आहे. पावसामुळे आलेला थंडावा, मातीचा तो सुगंध मन प्रसन्न करून जातो. आता सिमेंट रोड सोडला आहे आपण आणि इंटेरियर रोड पकडला आहे. आता पॉटहोल्स, टिपिकल इंडियन रोड सुरू झाले आहेत. कच्चा रस्ता, डांबरीकरण केलेलं आहे पण ते पॅचमध्ये आहे. गड्डे गड्डे सुरू झाले. लेट सी पुढे. छान रोड आहे. रोडच्या दोन्ही बाजूनी झाडं आहेत. जंगलातून जातोय आपण, जंगलाचा फील आहे हा. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी झाडे, सावली. थोडा घाटासारखा रस्ता आहे. पण आता रोड चांगला झालेला आहे. रोड बघा, फक्त रोड बघा, स्ट्रेट रोड आहे. झुंज गावातून आपण आतमधनं जातोय. गावाच्या आतमधनं जायचा आहे रोड आहे. थोडा कच्चा रस्ता लागेल. आयला चिकन. गावातला कच्चा रस्ता.
नदी, यस, वॉटरफॉल सुरू आहे. खूप सुंदर धबधबा इथे दिसतोय आपल्याला. ऑफरोडिंग. सो फायनली आता आपण पोहोचलेलो आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आपण काय बघायला आलेलो आहे. बघत राहा. झुंज वॉटरफॉल अमरावतीपासून फक्त 90 किलोमीटर अंतरावर आहे. झुंज वॉटरफॉल. एवढा मोठा धबधबा आपल्या इतक्या जवळ असून आपण कधी तिथे गेलेलो नाही आहे. बऱ्याच लोकांना ही जागा पण माहिती नाही. इथे काहीही गर्दी नाही, पूर्णपणे शांतता, फक्त पाण्याचा आवाज येतोय.
येताना पाणी आणि खायचे प्यायचे सामान नक्की घेऊन या, कारण इथे सुनसान आहे. इथे तुम्हाला खायला प्यायला काहीही भेटणार नाही. येताना सोबत घेऊन या, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. असा हा झुंज वॉटरफॉल अमरावतीपासून फक्त 90 किलोमीटर अंतरावर आहे. येण्यासाठी 2 मार्ग आहे. एक तर तुम्ही तिवसा आष्टी मार्गे येऊ शकता, ज्या मार्गाने आपण आत्ता आलेलो आहे, किंवा दुसरा मार्ग मोर्शीवरनं आहे. मोर्शीवरनं आणि तिवसावरनं दोन्ही कुठूनही आले तरी अंतर सारखंच आहे. दोन्ही रोड एकदम चांगले आहेत. 90 किलोमीटरच्या अंतर कापायला हार्डली 2 तास लागतात. आम्हाला 2 तास लागले. एक छोटासा ब्रेक घेतला आम्ही. हा वॉटरफॉल अमरावतीपासून एवढा जवळ असूनही लोकांना माहीत नाही. आम्हालाही आतापर्यंत माहीत नव्हतं. यूट्यूबमार्फतच आम्हाला कळलं. इथे आलो तेव्हा लक्षात आलं हा अतिशय सुंदर वॉटरफॉल आहे आणि सगळ्यांनी एकदा तरी इथे यायला पाहिजे. एका दिवसाचं काम आहे. 1 दिवसही लागणार नाही हार्डली. सकाळी आले तरी दुपारपर्यंत तुम्ही अमरावतीला वापस रिटर्न जाऊ शकता. गर्दी इथे बिलकुल नाही आहे. सोशल डिस्टन्सिंग वगैरे पाळणे एकदम सोयीस्कर आहे. कोविडचे इथे दूरपर्यंत तुम्हाला भीती राहणार नाही. त्यामुळे निश्चिंत व्हा. इथे गर्दी तुम्हाला दिसत नाही. हार्डली काही लोक असतात, 10-20 लोक. बाकी इथे काहीही गर्दी नाही. त्यामुळे एखादा रविवार बघून, शक्यतो पावसाळ्याचेच दिवस बघून इथे या. चला आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ चांगले वाटत असेल तर प्लीज शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत बेल नोटिफिकेशन दाबा, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला दिसत राहतील. त्याचं नोटिफिकेशन येत राहील आणि तुम्हाला ते व्हिडिओज दिसत राहील.